होय रे बामट्यानू, आमकां सांगतात वय चेडवा पळोवक. होय रे बामट्यानू, आमकां चेडवा पळोवक सांगतात. तुमच्या दम ना. चेडवांकी मोग करात, तांकां मोबायल दियात, तांकां गिफ्ट दियात, सोने दियात, चेन दियात, सोन्याची चेन दियात आनी पटवात. आमकां सांगतात वय रे चेडवा पळय, हे इकडे पळय, तिकडे पळय. आमकां कुठले काम धंदो ना, तुमच्यात दम ना, मोग करूंक दम ना. आम्ही 10,000 रुपये खर्च केले. एक चेडू पळूक 10,000, 20,000, 25,000 रुपये खर्च केले. हां, असे कितके आम्ही चेडो पळयले आणि कितके पैसे खर्च आणि तुमकां ऑनलायन जाय फुकटचे. दिवसाची वळख आसा म्हणजे व्हिडिओ बायोडाटा धाडाचे व्हिडिओ आणि लुसी पळयतलो. अरे बामटेड फुकट जाय चेडू तुमकां. फी बी दिवचे का ना. 2-4 चेडवांची काजार चेड्यांची काजार केली हांवें. ₹1 दिवंक ना काजाराक पूण आपयले म्हाका. तुमकां सगळें फुकटची जाय रे बामट्यानू. मोग करूंक येता तुमकां? दम ना तुमच्यात? जर चेडवा तुम्ही स्वतःच्या पायावर तुम्ही पळत ना, तर तुम्ही पुढचे भविष्य कसे करतले तुम्ही? कसे संसार करतले तुम्ही? तुमच्यात दम नव्हे रे. अरे तू तू आय-ए-एस ऑफिसर बन, तहसीलदार बन, परीक्षा दी, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम म्हणून गव्हर्नमेंटचे जॉब जॉब पकड तू. हां, पास होऊन दाखय. तुका चेडवा अशी तुझ्या पाळ्यापाशी येतली. तुमच्यात दम ना दिसता. प्रायव्हेट जॉब करतात आणि चेडू मिळूचे ना. होय रे. कमी ते मोग तरी करात आणि पळवून तरी हाडात. तुमच्यात दम असत तर.